2021-22 ऊस गाळप हंगामात देशात विक्रमी 5,000 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन झालंय. यात सुमारे 3,000 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप होऊन सुमारे 394 लाख मेट्रिक टन साखर उत्पादित झाली. वाशिममधील शेतकऱ्यांनी कापसाची विक्री थांबवली, त्यामुळे प्रक्रिया करणारे राज्यातील 80% जिनिंग बंद आहेत, तर काही 20% जिनिंग सुरू करण्यात आले होते, मात्र तेही कापसाच्या अभावी आता बंद पडले. गोंदियात काही बोगस लाभार्थी पंतप्रधान किसान पेन्शन योजनेचा लाभ घेत असल्याचं केंद्र सरकारच्या निदर्शनास आलंय. यात 1,000 अपात्र शेतकऱ्यांकडून 1,25,00,000 रुपये वसूल करण्यात आले, तर जवळपास 2,000 शेतकऱ्यांकडून 1,5,00,000 रुपये वसूल करणं बाकी आहे. भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातील मांगली चौरास जंगलात रानगव्यानं धुमाकूळ घातलाय. जंगलाचा रस्ता विसरल्यानं रानगव्यानं गावातच एंट्री घेतली आणि एका महिलेवर हल्ला केला. या हल्ल्यात अमृतनोनी अर्थो प्लस घेतल्यापासून माझे गुडघ्याचं पेनिंग किंवा ही कमरेचे त्रास होता कमी झालेला आहे. धन्यवाद अमृतनोनी अर्थो प्लस. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी अर्थो प्लस. गुणवंता वैद्य ही 52 वर्षाची महिला जखमी झाली. संतप्त गावकऱ्यांनी एकत्र येऊन रानगव्याला गावाबाहेरून जंगलाकडे हुसकावून लावले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. सांगलीतील इस्लामपूरचा गजेंद्र सध्या शिवार प्रदर्शनाचं आकर्षण ठरतोय. मंगसुलीच्या विलास नाईक यांचा गजेंद्र नावाचा हा रेडा 1.5 टन वजनाचा आहे. त्याची किंमत 50,00,000 रुपये आहे. गजेंद्रचा 5वा वाढदिवस धडाक्यात साजरा झालाय. महिलांनी औक्षण केलंय आणि नंतर गजेंद्रला केकही भरवण्यात आलाय. गजेंद्र रेड्याच्या या वाढदिवसाची जिल्ह्याभर चर्चा होती. भारतीय नौदलाच्या ताफ्यात कलवरी क्लासमधील 5वी पाणबुडी वागीर दाखल होतीय. 23 जानेवारीला वागीरचं कमिशनिंग होणार आहे. संपूर्ण भारतीय बनावटीची ही वागीर पाणबुडी मुंबईतील माझगाव डॉक शिप बिल्डर्सनं तयार केली. किनाऱ्यापासून जवळ आणि खोल समुद्रात दोन्ही ठिकाणी कारवाया करण्याची वागीरची क्षमता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुरतमध्ये चक्क सोन्याची मूर्ती तयार करण्यात आली. 18 कॅरेट सोन्यापासून ही मूर्ती तयार करण्यात आली. ज्वेलरी तयार करणाऱ्या राधिका चेन्स कंपनीनं पंतप्रधान मोदी यांची सोन्याची मूर्ती तयार केली आहे. देहूमध्ये संत तुकाराम महाराज मंदिराला फुलांची सजावट करण्यात आली. देहूत रामकथा वाचन होत असल्यानं मंदिराला आकर्षक रंगीबिरंगी देशी विदेशी फुलांची सजावट करण्यात आली, त्यामुळे मंदिर परिसर खुलून गेलाय. राजपथावर महाराष्ट्राच्या चित्ररथात यावर्षी 3.5 शक्तीपीठांचा महिमा दिसणार आहे. महाराष्ट्राकडून प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील संचलनात स्त्री शक्तीचा जागर करण्यात येणार आहे. या चित्ररथाचं काम नवी दिल्लीत युद्ध पातळीवर सुरू आहे. चित्ररथात कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, तुळजापूरचं भवानी माता मंदिर, माहूरची रेणुका देवी, वणीची सप्तशृंगी देवी या धार्मिक स्थळांचं दर्शन घडणार आहे. अमरावतीच्या गुरुकुंज मोझरीत वाहनांच्या भंगार पोलादापासून 8 टन वजनाचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा महाकाय पुतळा साकारण्यात आलाय. यासाठी 5 लोकांच्या चमूनं अहोरात्र मेहनत घेतली. भंडाऱ्याची उधळण म्हणजे